वाजला पुन्हा पुन्हा हे पुन्हा हो पेपेरावाला भारी ह्या वर्षी एकच हॉटेल असल्या कारणाने गोंधळ झालेलो सगळं आणि पुणग्यामुळे सगळं गोंधळ झालेलो पुणग्यात चांगलेला होता हॉटेल घालूचा होता म्हणून होय होय आमची टीम आहे कलर्स ऑफ कोकणची कांदिवली आमचं चव्हाणबाई ना ह्या रोज बघतो आमचं चॅनल बघतो हमारी किंजवड्याचं लाईनच लावतो सगळे होय होय ते का आता होते हा खाजा बिजा घेतला बघा आपल्या हाताने घ्यायचा आणि खाऊचा खाजा पहिल्यासारखी मजा नाही रवली म्हटलं म्हणजे मजा काही गेली का ही काय मजाच आहे सगळी सप्त्यात मजा ही का तुमचे चाहते मॅडम भरपूर आले आहेत ओम्याचं काहीतरी प्लॅन वेगळं मगापासून मी भास खाता तो काहीतरी गोंधळ घालणार दिसता गोंधळ घालणार काय समजत नाही हो मे खयच्या खोली येतस काय रिगलस काय कळतच नाही हिरोच बनलं ती मेळ उभं राहुलं तर काय मेळ उभं राहुलं तर चला मित्रांनो आत्ता 11 वाजले 10 वाजलेत ओमो येता आणि आता मेळ बाहेरच्या इलेत ते चालू झालेत बाहेरच्या गावात ना ओम्याची अजून तयारीच होईत नाही नटापटा चाललो त्याचा अरे हे बस आयलो आणि इले तुझे साथीदार इले हे ओमे हे बस साथीदार ओमोई बघा हिरो बनला इन कधी इन करीत नाही पण आज इन केल्या ना त्यांनी चल पॉश घेतलंस ना कॅश हां 10,000 घेतले नाही 10,000 एवढा काय खाणार चला तर मग मंडळी चला सप्त्याक चला आता रात्रीचो काय सांगणार तुमका बॅटरी मार हे दिसत नाही मोठी मार बॅटरी त्यांनी माका बघले नाही सगळे हे माहिती आहे त्याचे ओळखीचेच सगळे होय ना सायले मग काय खरेदी काय करूचा काय ना मग आता असो चाय वाटू ग आपली पाळी या आवाज लावला ना ते म्हणा बरा बरा वाटत गो चल दिसत नाहीस काळो कात असता काय बोलतो लाईट लाईट पण लाईट पण लाईट पण इकडे लाईट पण ये पुढे आता आण तू बॅटरी थांब थांब हा लाईट हा आता बोल काय अध्यक्ष महाशय काय अध्यक्ष म्हणजे महाशय आज माझ्या बंधुवाने शांतपणे ऐकून आज आमचं हरिनाम सप्ताह दत्ताच्या मंदिरात नारिंगऱ्यातलो त्या सगळ्यांनी सप्ताह घेऊन आहे खाजा जिलेबी देणारच तर येत नाही तर फुकटचे येणार की खाजा जिलेबी दिलंच तर ठीक आहे चला सगळ्यांनी चला चला सप्त्याला चला आणि खाजा फुकट लवग्याच्या देणारा जाताना खाजा देणारा काय खरोखर सुरू केलं म्हणता एका शाळेत नेऊ इकडे नेऊ काही भाषण करू साक्षी सांग काय कॉलेज का इकच घेऊन जा चला गर्दी अलोट गर्दी आहे त्या मनान चला बॅटरी मार तुमच्यावर आमच्यावर नाही हा ही बघा ऋषाली हे या धांदल चालली आहे यांची ह्या बघ काय शर्टची इन बिन केल्या ना कॉलेजाची सवय झाली
होय काय पानाचा दाडा की हा पानाचा दाटा आहे, तंबाखू सुपारी आणि अंतर असं चांगली होय. हा चायचं चेअरमन हे कोण आहे मॅनेजर चायचे मेंबर भरत भाई मी आणि मंगेश. म्हणजे आता झोपलो होतो तो येणार झोपलो तो 12च्या नंतर येणार थोड्या वेळात तो येणार. इकडे चाय वाटपाचं काम आहे शाळेकडे आता तुम्ही माहिती नाव त्याका माहिती आहे तेवढी झाले भाईचा त्याची काय नको माका चाय काय नको मारा तुम्ही भांडा चाय रवली बाजूक तुम्ही मारता भांडता. आणि आमचे शशी पाटील मंडळाचे कार्यकर्ते धडाडीचे कार्यकर्ते काय रे हे दुसरे कार्यकर्ते हे धडाडीचे नाही आहेत हे फरारीचे आहेत. काय रे विषय कसो गंभीर मग गंभीरच राहा दे नकोचा काहीतरी का दी वजा म्हणजे तू वजा सांभाळू कच नाहीतर का कोणा त्याच्याशी एक वडापाव द्यायचो त्यांना खाऊ किती खालं काय ठेवलंय उगवत दिल्या तुका घेऊन बाकी काय ना हा बाकी काय मग काय गो बसन ना काय घेतास काय आज मग बघतास फक्त घेऊचा काय नाही हा व्हिडिओ काढल्यावर आमका जिलेबी फ्री अरे ती एक फोटो एक सगळा फ्री मिळता पसंत येत नाही तर घेता कशा हे बाबा काढ काढ सरळ काढ हा बस तरी दात दिसत नाही आता बघ दात दिसा गो फोटोग्राफर संकेत पाटील बघूक माणसा बघा किती एक जण फोटो काढताना बघू जत्रे घ्यावा सगळ्यांनी जत्रा नाही सपतो खाजा बिजा घेतला हा बघा आपल्या हाताने घ्यायचं आणि खाऊचा खाजा पहिल्यासारखी मजा नाही रवली म्हटलं म्हणजे मजा काही गेली का ही काय मजाच आहे सगळी सप्त्यात मजा ही का गर्दी नाही हा गर्दी नाही अलोट नाही गर्दी हा त्यामुळे मजा नाही हो पाटील काय म्हणता
बोलता अजंदा हॉटेल घालूक ना काय तुम्ही एवढी जागा होते ताडपत्रे होते गो हस ह्या वारीचा ह्या मी एका वळाकला येत ना हा? म्हणजे ह्या आमच्या बेबीचा चेडू कोणता नाव तुझं काय तर अपूर्वा पूर्व ना अपूर्वा काय पप मार ह्याच्या होतो काय म्हणतात त्या का ह्याच्या केसांचा पुरता नमस्कार हे आमचे नारायण ना काय हवंय तुका अरे होतो ना आता मी एका ओळखलोय कोणतो तो पळालो गाय येत होतो घालताना काळोखात गेल्या रे हाय काय करत होय होतच क मी झोपलेलं सकाळी दुपारी नाचाक नव्हतंच तर गो चिंग्या नाही काय त्याचं नाव माका येत नाही मी गोंधळ समृद्धी हा समृद्धी मग काय वडापाव की पॅटीस गपचूप खातस एकटीच पॅटीस काय उतरत नाही होत काय होत नाही अजून होत नाही हा थोडं चुरमू घेऊया हा काय हो तुम्ही सांगशाता ह्या वर्षी एकच हॉटेल असल्या कारणाने गोंधळ झालेलो सगळं आणि पुणग्यामुळे सगळं गोंधळ झालेलो पुणग्यात चांगलेला होता हॉटेल घालूचा होता म्हणून होय आमची टीम आहे कलर्स ऑफ कोकणची घेतलंय हो वाईट घेतलंय हा चाय घेतोय खा तू ह्या चांगला लागतं कुरकुरी त्याच्यापेक्षा अरे खा आधी आणि आमचे नाटकाचे डायरेक्टर काका आहोत हा नाटक बसूचा आता बसूया ना पण कॉमेडी बसवा कॉमेडी मालवणी कॉमेडी बसवा कॉमेडी हा महेश दिवाळी भांबूर झाले किती 4 हत्ती अरे दडतात ते कॅमेरा घेऊन गेलाय की पशार होत हो पुष्पा घी पशाक तुमचे चाहते मॅडम भरपूर आले आहेत कांदिवली आमचं चव्हाणबाई ना ह्या व्हिडिओ रोज बघतो आमचं चॅनल बघतो हो हमारी हा किंजवड्याचं लाईनच लावतो सगळे होय होय ते का आता होते नवसींच्या बाजूला आहे बघा. हा माहिती तू गाडी घालताना तेवढं जातले काय गो सुटे नाही गावत घरी येता ठेव हॉटेल एकच असल्या कारणाने कस्टमर गोंधळलेत सगळे तुमका गजरे काय करूच तरी माका सांगा अरे ही वाज आमच्यान करीन काय घेत हो मग माळता आता उद्या देऊच आहे का शाळेत 500 रुपये काला झाला काय त्या घेव काय घेतं काय साखळी घेतलं कवग्याचं काय अजून घ्यायचं वाटतं हॅलो हॅलो आलो होतो हॅलो हॅलो तुम्ही घेणार नाही तुम्ही फक्त असेच आहात बघेस तुम्ही बाकी काही नाही सगळं पणग्या दिसतं वाटतं काय गो झाला घेऊ झाला खरेदी करून आता घरा
कैरे गेलो जागा भारी निवडलं बॉक्सा काढतात खाली धन्यवाद मंडळ आपले आभारी आहे. तुम्हाला नारळ हेड देतो. डान्सर तुम्हाला आता मी नारळ देतो. तुम्हीच ते नाचणार आहे ना तुम्ही आडदाण खूप उत्साहाने नाचलात मगाशी बघितलं मी तुम्हाला. आमचे साधारणचे नात नाही. अरे ओम्या काय आला बघलं ह्याचे फोन चालू होत हे सप्तो चालू आणि ह्याचे फोन चालू या फासफूसवाल्या फोनानच वाटोळा केला ना. फासफूस वालो फोन असं त्या फासफूस वालो फोन म्हणतात. चल ये ना आपल्या हाताने घ्यायचो आणि खायचो ये. भारी घेवा काय ता तोंडा बिंडा घ्यावा ही वाघाची शंकासूर सगळेच. ह्या काय नवीन हा नवीन आयटम आत्ताच बालूचा काय अंगठी अरे हातातच घालूचा आता अंगठी नाही ती बांगडी या तुका खायचा काय हव्या तर घे होय ना. मापात बसत नाही तोंडाच्या ता बघ पकडा पडतात ह्या बरोबर टोपी घेऊन साठी तो गोव्यात ना इलो आता आधी तुका माहिती आहे. ओ पटेल ड्युटी संपली ड्युटी पिशी भरत ना कागद भर दे बघ खाजा बिजा भर सुट्ट्या करता की खाजा खाजा घे साक्षी घे साक्षी दमला रेडो कसा बोमाटता तसा
वाजला पुन्हा पुन्हा हे पुन्हा हो पेपरवाला भारी या काहीतरी प्लॅन वेगळं मगापासून मी भास खाता तो काहीतरी गोंधळ घालणार दिसता गोंधळ घालणार काय समजत नाही हे बघ आमचे चाहते सप्ताह तिकडे चालू आणि मोबाईलवर या करतो केसां हेअरस्टाईल ही कायची नवीन स्टाईल म्हणते सरडो कट खयचो सरडो कट नवीन आहे आजच इल्या मार्केटमध्ये आजच इल्या रे काहीच आवडत नाही मग काय नको देऊ होय ना कोण ही बघ बैलगाडी ही बघ घोडू घोडू नाही सॉरी बैल बाबा बैल भयो जोताकला चललास की चलला अशा प्रकारे समाप्ती खाजा बिजा घेऊन झाला तरी वड्याक अजून गर्दी येते आता काय आता पीठ आणलं काय पीठ आणलेली संपलं मग आता काय तळतो कांदा भजी कांदा भजी एक डिश घेऊ काय होती चला जाऊया चला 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 खाऊ माझ्याकडे पण माझ्याकडे पाकिट गेला करा का चल तू जाऊया ए चल शेजगी आता जाता जाता भजी खाऊ चल आता देतच म्हणतोस कॅमेरा दिला नंतर पुरत नाही म्हणत आमची चल झाला ती देवा आता आणि मग बंद करा ए एक प्लेट दे रे ए ऐती दे रे तू आमका आता देवा थांबला होती कांदा भजी संपली आता थोडीशी देवा ए अण्णाकडे दे बाबा ऐती दे अण्णाकडे भजी आहे तो अण्णा ऐती दे आमकाकडे संपली आता आमका देवा इकडे ऐती देवा आमकाकडे येते खालाव की त्याला गिरी जी हातात घेऊ एका नको आमका नको नको अरे मी कसा खाणार कसा घेणार मी एकतरी खातो काय त्यात काय समजा मटेरियल खातो 10 तासाची 10 मिनिटं दाखवणार सगळा एडिट करून 2 तासाची 10 मिनिटं 2 तासाची 10 मिनिटं एवढा सगळा दाखव बघित ना तू बघणार तू बघतल एवढा सगळा
अळवडे कोथिंबीर वडीने असं बनवतात. तूच ना, तू बनवणार हो आचारी मोठो. खरं पुनमने घालवलेलं आज असताना खरं हॉटेल व्हिडिओ तरी चाललो असतो हॉटेल. हॉटेल नसला तरी झालं, व्हिडिओ चाललो असतो आमचं आधी. काय त्याचे ताबो कुडबीट पुरलेले काय गोवन टाळबे पुरलेले भाऊजीनी. होय ना मग हे सांगणार नको म्हणून. ह्या वर्षी एकच हॉटेल असल्या कारणाने गोंधळ झालेलो हा सगळं, आणि पुणग्यामुळे सगळं गोंधळ झालेलो हा. पुणग्यात चांगलेला होता हॉटेल घालूचा होता म्हणून. नाही खरं हातात पस्तावल्यासारखा झाला. पस्तावले नाही, दात पडल्यासारखे होय वाटतं. ना.